हीच ती जागा जिथे आई आपल्या बाळाला झोळीत घेऊन गोष्टी सांगते, जिथे थकलेली माणसं माझ्या सावलीत विसावतात. आणि ही मुलं किती गोंडस, माझ्या मुळ्यांशी खेळतात, मला त्यांच्या खेळात सामील करतात. आणि आजी म्हणत होत्या ना की हा वड किती जुना आहे. हो रे, मी लहान होते तेव्हाही हे झाड इथेच होतं. हा फक्त झाड नाही, हा इतिहास आहे, संस्कार आहे. किती काही बदललं, पण मी तसाच आहे, उभा, स्थिर. माझ्या फांद्या वाढत जातात, पण मी कधीही कुणावर सावली देणं थांबत नाही. तुमचं संरक्षण हीच माझी पूजा. पण आज अनेक माझे बांधव तोडले जात आहेत. शहरं वाढत आहेत, पण झाडं कमी होत आहेत. माझ्यासारख्या झाडांची गरज आज अधिक आहे. आजीबाई मुलांकडे बघत, मुलांनो, तुम्ही ठरवा, झाडं तोडायची की लावायची. लावायची, झाडं लावायची, वडासारखी झाडं वाढवायची. हेच मला हवं होतं, तुमचं प्रेम, तुमचं वचन. माझं आयुष्य आता आणखी सुंदर वाटतंय. झाडं फक्त निसर्गाचं रूप नाहीत, ती आपली मुळे आहेत. झाडं लावा, झाडं जगवा, हीच खरी देशभक्ती.